नमस्कार मित्रांनो, बुक माय समरीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला भारत आणि चीन यांच्यामध्ये 1962मध्ये झालेल्या युद्धात भारताचा झालेला पराभवाचे स्फोटक कारण सांगणाऱ्या पुस्तकाविषयी माहिती देणार आहे। या पुस्तकाचं नाव आहे हिमालयन ब्लंडर आणि हे पुस्तक लिहिले भारतीय लष्कराचे ब्रिगेडियर जॉन दळवी यांनी। ब्रिगेडियर जॉन दळवी हे 1962मध्ये 7 इन्फंट्री ब्रिगेडचे ब्रिगेड कमांडर होते। ही इन्फंट्री ब्रिगेड तीच आहे जिच्यावर 1962मध्ये अरुणाचल प्रदेश आणि मुख्य करून तवांगच्या रक्षणाची जबाबदारी होती। सप्टेंबर-ऑक्टोबर 1962मध्ये ज्यावेळी भारत आणि चीन यांच्यात युद्ध चालू झाले त्यावेळी ही ब्रिगेड तवांगपासून 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या नामकाचू नावाच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा खोऱ्यामध्ये तैनात होती। हे खोरे म्हणजे भारत, चीन आणि भूतान यांच्या मिलनबिंदूजवळ म्हणजे ट्राय जंक्शनवर वसलेले आहे आणि इथूनच 62च्या युद्धाची सुरुवात झाली होती। ब्रिगेडियर दळवी यांनी लिहिलेले हे पुस्तक म्हणजे प्रत्यक्षदर्शींचा अनुभवच आहे असं म्हटलं पाहिजे। त्यांनी या पुस्तकामध्ये या पराभवासाठी जे घटक जबाबदार होते त्या सर्वांची अत्यंत कठोरपणे मीमांसा केलेली आहे। तर अजिबात वेळ न दवडता चला या पुस्तकाच्या अद्भुत प्रवासाची सुरुवात करूया। कोणत्याही नवस्वतंत्र देशासमोर आपले प्राधान्यक्रम ठरवण्याचा एक फार मोठा प्रश्न उभा असतो आणि तोच देश जर भारतासारखा अविकसित आणि विविधतेने भरलेला असेल तर हे आव्हान अधिकच जटिल आणि गुंतागुंतीचे बनून जाते। 15 ऑगस्ट 1947मध्ये स्वतंत्र झालेल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासमोर सुद्धा हाच एक प्रश्न उपस्थित होता, म्हणजे भारतीय लष्कराला भारतीय सीमा मजबूत करण्यासाठी भारतीय लष्कराला मजबूत करणे की देशाच्या सामाजिक आणि आर्थिक प्रगतीकडे लक्ष पुरवणे। अर्थात भारत हा एक लोकशाही देश होता, त्यामुळे आणि पंडित नेहरूंना या गोष्टीवर ठाम विश्वास होता की पाकिस्तानसोबतच आपला तंटा आहे, पाकिस्तानसोबतच आपले युद्ध होऊ शकते। त्या व्यतिरिक्त आपल्या शेजारी असा कोणताही देश नाही की ज्याच्यासोबत भविष्यात आपले युद्ध होऊ शकते। या दोन्ही गोष्टींमुळे पंडित नेहरूंनी देशाच्या विकासाकडे प्रथम लक्ष दिले आणि तुलनेने लष्करांच्या आधुनिकीकरणाकडे आणि इतर गरजांच्याकडे म्हणजेच देशाच्या ज्या सीमारेषा होत्या तिथल्या पायाभूत सुविधांच्या विकासाकडे त्यावेळच्या सरकारने फारसे लक्ष दिले नाही आणि म्हणून 1962मध्ये जे भारत आणि चीन यांच्यामध्ये युद्ध झाले याच्यामध्ये भारताचा जो पराभव झाला, भारतीय सैन्याचा जो पराभव झाला त्याच्यामागे ही पार्श्वभूमी लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे। आता ब्रिगेडियर जॉन दळवी यांनी आपल्या पुस्तकामध्ये या पराभवासाठी जे मुख्य घटक जबाबदार होते या घटकांच्या विषयी एकदम अशी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे। म्हणजे त्यातील काही मुख्य घटक म्हणजे भारत सरकारची चीनच्या बाबतीत असलेली धोरणशून्यता, सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यावेळच्या इतर सेनाधिकाऱ्यांनी म्हणजे जनरल थिमय्या असतील किंवा लेफ्टनंट जनरल थोरात असतील यांनी चीनच्या धोक्याची वारंवार करून दिलेली जाणीव त्याकडे नेहरू सरकारने केलेले दुर्लक्ष असेल। त्यानंतर 1947 ते 1962 या वर्षांच्या दरम्यान लष्कराच्या विविध गरजा आणि आधुनिकीकरणाकडे केलेले दुर्लक्ष असेल। सीमावर्ती भागातील दळणवळण आणि इतर पायाभूत सुविधांच्या विकासाकडे केलेले दुर्लक्ष असेल। प्रत्यक्ष युद्धाच्या आधी केवळ वरपांगी माहितीच्या आधारावर देण्यात आलेले आदेश आणि लष्कराच्या मुख्यालयात असलेले उच्च अधिकारी यांना लष्कराच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारवर दबाव टाकण्यात आलेले अपयश असेल। त्यावेळच्या नोकरशाहीची खास करून संरक्षण मंत्रालय आणि वित्त मंत्रालय यांच्यामधल्या नोकरशाहीची वास्तवाशी झालेली फारकत असेल किंवा स्वातंत्र्यापासूनच अयोग्य व्यक्तींची संरक्षण मंत्री म्हणून झालेली नेमणूक असेल।
म्हणजे 1962च्या युद्धातला जर पराभव आपण त्याची जर कारणमीमांसा करायची ठरली तर हे सगळे घटक लेखकाने आपल्या पुस्तकात दिलेले आहेत आणि या प्रत्येक घटकाची त्यांनी एकदम सविस्तर अशी माहिती दिलेली आहे। या सगळ्या घटनांचाच परिपाक म्हणजे 1962च्या युद्धात झालेला भारताचा पराभव। आता जर आपण यातला एक घटक भारताची चीनविषयीची धोरणशून्यता याच्याविषयी जर विचार करायचा ठरवलं तर लेखक आपल्या पुस्तकात धोरणशून्यतेचं उदाहरण म्हणून भारत आणि चीन यांच्यामधला सीमावादाचं उदाहरण देतात। भारत आणि चीन यांच्यामध्ये मुख्यत्वे करून लडाख या ठिकाणी सीमावाद आहे आणि अरुणाचल प्रदेश या ठिकाणी सीमावाद आहे। अरुणाचल प्रदेशमध्ये ब्रिटिशांनी निदान नकाशावर का असेना एक मॅकमोहन रेषा आखलेली आहे, पण लडाखमध्ये अशी कोणतीही रेषा अस्तित्वात नाही आहे। खरं तर 1962चे युद्ध व्हायच्या आधी म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या सुरुवातीच्या काही काळात चीन आणि भारत यांच्यामध्ये बोलणी होऊन हा सीमावाद सोडवणे भारत सरकारला सहज शक्य होते, पण नेहरूंनी याकडे दुर्लक्ष केले कारण त्यांना हा ठाम विश्वास होता की कितीही मतभेद झाले तरी चीन भारताविरुद्ध कोणतीही लष्करी कारवाई करणार नाही आणि म्हणूनच नेहरूंनी परिस्थितीही जैसे थे ठेवण्यावरच आपला भर दिला। सरदार पटेल असतील किंवा इतर सेनाधिकाऱ्यांनी वारंवार धोक्याच्या दिलेल्या इशाराकडे नेहरूंनी दुर्लक्ष केले आणि ज्यावेळी प्रत्यक्ष स्थिती युद्धाची आली त्यावेळी मात्र घिसाडघाईमध्ये अनेक निर्णय घेण्यात आले ज्यांचा काहीही उपयोग प्रत्यक्ष युद्धामध्ये झाला नाही। त्यासोबतच लष्कराच्या गरजांच्याकडे आणि आधुनिकीकरणाकडे करण्यात आलेले दुर्लक्ष हे सुद्धा 1962च्या युद्धामागील एक महत्त्वाचे कारण होते। म्हणजे ज्यावेळी युद्धाची स्थिती बनत आली त्यावेळी नेहरू सरकारने एक आत्मघातकी धोरण अंमलात आणण्याचा निर्णय घेतला, तो होता फॉरवर्ड पॉलिसी। या फॉरवर्ड पॉलिसीबद्दल मी माझ्या या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण माहिती दिलेली आहे आणि याच्याविषयी एकदम सविस्तर माहिती फक्त फॉरवर्ड पॉलिसीविषयी मी याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये देईन। पण मुळात फॉरवर्ड पॉलिसीबद्दल जर तुम्ही वाचाल त्यावेळी समजून येईल की कोणतीही तयारी न करता फॉरवर्ड पॉलिसी अंमलात आणण्याचा आदेश देण्यात आला। म्हणजे फॉरवर्ड पॉलिसीसाठी तुम्हाला ज्या ठिकाणी चौक्या स्थापन करायच्या आहेत त्या ठिकाणी रसद पुरवठा करण्यासाठी आवश्यक रस्ते किंवा इतर कोणतेही मार्ग उपलब्ध नव्हते। त्यानंतर त्या ठिकाणी तैनात असणाऱ्या जवानांच्याकडे पुरेसे राशन, पुरेसा दारुगोळा, पुरेसे गरम कपडे या मूलभूत वस्तू उपलब्ध नव्हत्या। हे प्रदेश इतके दुर्गम होते की त्यांच्याकडं कोणतीही वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हती आणि प्रत्यक्ष आणीबाणीच्या वेळी कोणत्याही प्रकारची रसद पुरवठा करणे जवळपास अशक्य होते। इतके असतानासुद्धा हा फॉरवर्ड पॉलिसीचा निर्णय अंमलात आणण्याचा निर्णय घेण्यात आला। आता हे पुस्तक वाचताना आपल्याला हे पण कळून येते की भारत सरकारने ज्यावेळी हे युद्ध आपल्या अंगाशी आले त्यावेळी किती घिसाडघाईने निर्णय घेतले। म्हणजे ज्यावेळी त्यांना कळालं की आता युद्ध हे अटळ आहे त्यावेळी त्यांनी पंजाबच्या मैदानी प्रदेशातून सैन्याच्या काही तुकड्या या अरुणाचल प्रदेशमध्ये हलवल्या। आता त्या तुकड्यांना केवळ मैदानी लढाईचा अनुभव होता, डोंगराळ भागातल्या लढाईचा त्यांना काहीही अनुभव नव्हता। त्याशिवाय ज्यावेळी तुम्ही डोंगराळ भागात कोणत्याही प्रकारचं युद्ध करता त्यावेळी त्या ठिकाणी पुरेसा वेळ व्यतीत करणे अत्यंत आवश्यक असते, त्यालाच इंग्रजीमध्ये ॲक्लमटायझेशन म्हणतात। त्याशिवाय जर तुम्ही ॲक्लमटायझेशन न करता जर तुम्ही त्या प्रदेशात गेला तर तुम्हाला त्या स्थितीशी जुळवून घेणे अत्यंत अवघड होऊन जाते आणि 1962मध्ये भारतीय सैन्यासोबत असेच झाले। ज्या तुकड्या मागाहून पाठवल्या गेल्या त्यांना ॲक्लिमटायझेशनसाठी वेळ दिला गेला नाही आणि त्यांना थेट सीमेवर जाण्याचा आदेश देण्यात आला। याचा परिणाम म्हणजे हे जे सैन्य ज्यावेळी त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळी ते आधीच खूप थकलेले होते आणि कोणत्याही प्रकारचं युद्ध करण्याचं त्राण त्यांच्या अंगात उरलेलं नव्हतं। म्हणजे भारतीय सैन्य, भारताचा एक सैनिक कितीही शूर असला तरी इतक्या थकलेल्या अवस्थेत तो चीनसारख्या सेनेशी कसा लढा देईल याचा विचार दुर्दैवाने
लष्कराच्या मुख्यालयाने आणि सरकारने अजिबात केला नाही, ही एक फार मोठी दुर्दैवाची गोष्ट 1962मध्ये होती. या व्यतिरिक्त ब्रिगेडियर दळवी यांनी या पुस्तकामध्ये लष्कराच्या उच्च नेतृत्वावर सुद्धा एक प्रश्नचिन्ह उपस्थित केले. खास करून लष्कराचे प्रमुख, त्यावेळचे प्रमुख जनरल थापर आणि लेफ्टनंट जनरल BG कौल यांच्यावर त्यांनी एक मोठं प्रश्नचिन्ह लावलं आहे. म्हणजे लेफ्टनंट जनरल कौल यांनी तर वास्तव परिस्थिती लक्षात न घेता केवळ सरकारला काहीतरी करून दाखवायचं आहे या एकाच इराद्याने आणि पंडित नेहरूंना खुश करायचं आहे या एकाच उद्देशाने भराभर आदेश दिले. त्यावेळी ब्रिगेड कमांडर असलेले ब्रिगेडियर दळवी असतील किंवा डिव्हिजनल कमांडर मेजर जनरल निरंजन प्रसाद असतील किंवा लेफ्टनंट जनरल उमराव सिंग जे कोर कमांडर होते, या सगळ्यांनी दिलेल्या सल्ल्याकडे लेफ्टनंट जनरल कौल यांनी साफ दुर्लक्ष केले आणि त्यांनी आग्रह धरला की काहीही झालं तरी हे सैन्य नामकाचूक खोऱ्यात तैनात झाले पाहिजे. खरं बघितलं तर भारतीय सैन्यासाठी जर युद्धाच्या तत्वानुसार पाहिलं तर नामकाचूक खोऱ्यातली तैनाती ही अत्यंत चुकीची होती. त्यामध्ये भारतीय सैन्याला कोणताही फायदा नव्हता. ज्याला आपण एक ॲडव्हान्टेज म्हणतो ते भारतीय सैन्याला नव्हतं, तर भारतीय सैन्य हे खाली होतं, नामकाचूक खोरे खाली होतं आणि चीनचं सैन्य हे उंचावर होतं. अशा प्रकारची विषम परिस्थितीमध्ये जनरल कौल एक प्रकारे आपण म्हणू शकतो की त्यांनी सैन्याला मरणाच्या दारात ढकललं. इतकंच नाही, ज्यावेळी युद्ध सुरू व्हायच्या अवघ्या काही दिवस आधी हे कौल आजारी पडले आणि ते दिल्लीला परतले. दिल्लीला त्यांनी आपल्या घरातल्या बेडरूममध्ये बसून या युद्धाचं आपण आता नेतृत्व केलं असं पण कसं म्हणणार, पण त्यांनी जे काही संचलन केलं ते आपल्या दिल्लीतल्या घरातल्या बेडरूममध्ये बसून केलं. खरं तर ज्यावेळी ते आजारी होते आणि ज्यावेळी ते दिल्लीला परतले त्यावेळी त्यांनी आपली जी कमान आहे ती आपल्या नंतरच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला देणं अपेक्षित होतं, पण जनरल कौल यांनी तसं न करता दिल्लीमध्ये बसून युद्धाची सूत्रे हलवण्याचा प्रयत्न केला आणि ह्याचा परिणाम नक्कीच आपल्या सैन्याच्या मनोधैर्यावर सुद्धा झाला. जर आपण भारत सरकारचं पाहिलं तर नेहरूंना बऱ्याच बाबतीत अंधारात ठेवण्यात आलं, खास करून संरक्षण मंत्री मेनन यांच्याकडून. यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेफ्टनंट जनरल SPP थोरात हे ज्यावेळी लष्कराच्या पूर्वी मुख्यालयाचे कमांडर होते, त्यांनी चीनच्या या धोक्याची जाणीव करून देणारा एक सविस्तर अहवाल लष्कराचे मुख्यालय आणि संरक्षण मंत्रालय यांना पाठवला होता, पण तो अहवाल नेहरूंपर्यंत पोचलाच नाही. त्याशिवाय संरक्षण मंत्री मेनन आणि अर्थमंत्री मोरारजी देसाई यांच्यामध्ये तीव्र मतभेद होते आणि त्याच्यामुळे लष्कराच्या कोणत्याही गरजा पूर्ण करायच्या झाल्या तर अर्थ मंत्रालयांकडून त्यामध्ये आडकाठी आणली जायची. नेहरूंना या दोन्ही वरिष्ठ मंत्र्यांच्या मधल्या वादाविषयी पूर्ण माहिती होती, पण त्यांनी हा वाद सोडवण्याच्या दृष्टीने कोणतेही ठोस पाऊल उचलले नाही आणि याचाच परिणाम भारतीय सैन्याच्या तयारीवर झाला. म्हणजे तो तुम्हाला लक्षात येईल, खरं तर 1962मध्ये जर भारतीय सैन्याची अवस्था तुम्ही पाहिली किंवा भारतीय सैन्याचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर हे तेच भारतीय सैन्य होते जे दुसऱ्या महायुद्धामध्ये जगातल्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी अत्यंत शौर्याने लढलेले होते, ज्याची ब्रिटिशांनीच नाही तर इतर देशांनी सुद्धा प्रशंसा केलेली होती. हे तेच सैन्य होते ज्याने 1947-48मध्ये पहिल्या काश्मीर युद्धात पाकिस्तानला धूळ चारलेली होती. म्हणजे इतका वैभवशाली इतिहास आणि इतके शूर अधिकारी आणि जवान असतानासुद्धा चीनच्या विरुद्ध मात्र भारतीय सैन्याला दारुण पराभव पत्करावा लागला. खरं तर हा सैन्याचा पराभव नव्हताच, हा पराभव सैन्याचे उच्च अधिकारी आणि भारत सरकारचा पराभव होता. या सर्व लोकांनी म्हणजे सरकारने आणि लष्कराच्या मुख्यालयाने भारतीय सैन्याला कोणत्याही प्रकारचे म्हणजे त्यांना सैन्याला सज्ज अजिबात न करता अशक्यप्राय असे लक्ष्य मिळवण्यास सांगितले. पण इतके असूनसुद्धा एक गोष्ट मात्र इथं नमूद करावी लागेल की भारतीय सैन्य इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अत्यंत शौर्याने लढले आणि कोणतीही तक्रार न करता एकदम हसतमुखाने चीनी सैन्याला सामोरे गेले. आणि इतकंच नाही, या 1962च्या युद्धामध्येच काही आघाडीवरच्या लढाया तर अशा होत्या की
भारतीय सैन्याने चीनला अत्यंत जबरदस्त अशी हानी पोचवली होती. स्वतः या पुस्तकाचे लेखक ब्रिगेडियर दळवी यांनासुद्धा अरुणाचलच्या लढाईमध्ये चीनने युद्धकैदी बनवले होते. जवळपास 7 महिने ब्रिगेडियर दळवी हे चीनच्या ताब्यात युद्धकैदी म्हणून होते. आणि या सगळ्या घटकांचा जर विचार केला तर लेखक पुस्तकामध्ये अत्यंत समर्पकपणे म्हणतो की 1962च्या युद्धातील पराभव हा एक राष्ट्रीय पराभव आहे, ज्यासाठी प्रत्येक भारतीय जबाबदार आहे. हे सरकारी उच्च पातळीवरील अपयश आहे, विरोधकांचे अपयश आहे, लष्कराच्या उच्च पातळीचे अपयश आहे, ज्यामध्ये लेखक स्वतःचा पण समावेश करतो. हे जबाबदार प्रसारमाध्यमे आणि जनतेचे सुद्धा अपयश आहे. सरकारसाठी हा पराभव म्हणजे सर्व पातळीवरील एक हिमालयीन घोडचूक आहे. आणि आज ज्यावेळी आपण पाहतो की लडाखमध्ये 1962मध्ये जशी स्थिती सीमावादावर होती तशीच थोडी बहुत स्थिती आज लडाखमध्ये होत आहे. अशावेळी 1962मध्ये केलेल्या चुका पुन्हा करणे आपल्याला अजिबात परवडणारे नाही. आणि म्हणूनच हे पुस्तक एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे आहे की ज्याच्यातून आपण आपल्या चुकांमधून धडा घेऊ शकतो. लेखकाने या पुस्तकामध्ये जे स्फोटक असं सत्य मांडलं आहे 1962च्या युद्धातल्या पराभवासाठीचं, याच्यावर सरकारने आणि लष्कराने आत्ममंथन करून पुन्हा तशी परिस्थिती येऊ नये म्हणून प्रयत्न करणे हे गरजेचे आहे. आणि म्हणून मी पण म्हणतो की तुम्हाला खरंच जर एक थरारक असं पुस्तक वाचायचं असलं 1962च्या युद्धातलं, प्रत्यक्ष आघाडीवरील एका अधिकाऱ्याचा अनुभव तुम्हाला वाचायचा असला आणि हे अत्यंत असं एक संतप्त असं सत्य तुम्हाला वाचायचं असलं की का भारतीय सैन्याचा इतक्या शूर अशा भारतीय सैन्याचा पराभव झाला, का झाला, तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.